अरे त्रिनाथ, अरे त्रिनाथ तू इंकित कोता किती झाले तू काय हुशार काय होबर आडबर केसो रे इसली अरे एप्रिलाच्या 30 तारखेक ऑफर हा मालेशिया वचपाची मालेशिया होय एक तिकीट काढली नु एक तिकीट फ्री हाव एक तिकीट काढ मरे आणि फ्री हा त्याच्यात तू कोता माका होता होय मालेशिया होय मालेशिया हे महिन्यात 30 तारखे 30 तारखे. त्या सगळ्या या या मरे. दोघोय बराबर मालेशिया या, या चल अरे त्रिनाथ मरे होय हुईत आहे मालेशिया होईत आहे दोघे मलेशिया दोघं मलेशिया. या महिन्यात 30 तारखे या महिन्यात 30 तारखे एप्रिलला 30 तारखे दोघे मलेशिया मलेशिया. आणि कोलवा मुके म्युझिकल शो होता को तू स्पाइक होता अरे आणि आम्हा मरे तुमचं एक महिने पहिले बुक केले मरे मुके 30 तारखे एप्रिलला कोलवा म्युझिकल शो हा म्हणून उडास ना उडास ना मरे किती मनीस रे तुम्ही एप्रिलला 30 तारखे मुके कोलवा म्युझिकल शो हा हे महिन्याचे 30 तारखेर एप्रिलाचे 30 तारखेर कोलवा विलियम्स ग्राउंडार कडे असतलो आमचो म्युझिकल शो लाईव्ह बँड आणि उपरांत हाऊसिंग